Adverb. An adverb is a word that modifies or describes a verb, adjective, or another adverb, typically answering questions like how, when, where, or to what degree something happens. क्रियाविशेषण हा एक शब्द आहे जो क्रियापद, विशेषण किंवा दुसऱ्या एखाद्या क्रियाविशेषणाविषयी अधिक माहिती सांगतो किंवा त्याचे वर्णन करतो, काहीतरी किंवा कोणतीतरी गोष्ट कशी, केव्हा, कुठे किंवा किती प्रमाणात घडते यासारख्या प्रश्नांची उत्तरे देतो. They will go outside. ते बाहेर जातील. या वाक्यात outside म्हणजे बाहेर हा शब्द adverb म्हणजे क्रियाविशेषण शब्द आहे जो त्यांच्या हालचालीची, जाण्याची किंवा त्यांच्या क्रियेच्या स्थानाची दिशा सांगतो. क्रियाविशेषण अव्यय हे शब्द क्रियापदांबद्दल अधिक माहिती देतात. वाक्यात they हा प्रोनाउन म्हणजे सर्वनाम शब्द आहे. they म्हणजे ते किंवा त्या किंवा ती ते कोठे जातील, त्यांची जाण्याची क्रिया कुठे असेल असा बोध होण्यासाठी आपण outside म्हणजे बाहेर, बाहेरील बाजूस, बाहेरच्या बाजूला असा adverb म्हणजे क्रियाविशेषण शब्द वापरतो. They will go outside म्हणजे ते बाहेर जातील. She did that correctly. तिने हे योग्यरित्या केले. या वाक्यात correctly म्हणजे योग्यरित्या हा एक क्रियाविशेषण शब्द आहे. तिने कृती कशी केली याबद्दल अधिक माहिती सांगितली जाते. आपल्याला अधिक माहिती कळते. correctly म्हणजे योग्यरीतीने यांसारख्या क्रियाविशेषणांनी क्रियापदांना चांगला अर्थ प्राप्त होतो. कधीकधी कृती ज्या पद्धतीने केली गेली याचे वर्णन करणे देखील गरजेचे असते. त्यामुळे अनेक क्रियाविशेषण शब्द इंग्रजी आणि मराठीत माहीत असणे अत्यंत आवश्यक आहे. परत एकदा वाक्य पाहूया. She did that correctly म्हणजे तिने हे योग्यरित्या केले. The boy behaved badly म्हणजे मुलगा वाईट रीतीने वागला. या वाक्यात badly म्हणजे वाईट रीतीने किंवा वाईटपणे हा adverb म्हणजे क्रियाविशेषण शब्द आहे. मुलगा ज्या पद्धतीने वागला त्याचे वर्णन, त्याची वर्तणूक, त्याची कृती कशी केली गेली हे या वाक्यात दर्शविण्यात आले आहे. The boy behaved badly म्हणजे मुलगा वाईटपणे वागला. This coffee is too hot. ही कॉफी खूप गरम आहे. या वाक्यात कॉफी जे पदार्थाचे नाव म्हणजे नाउन आहे त्याविषयी अधिक माहिती सांगणारा शब्द आहे. गरम कॉफी कशी आहे तर ती पिण्यासाठी गरम आहे. हॉट म्हणजे गरम हा विशेषण शब्द आहे जो नामाबद्दल म्हणजे कॉफीबद्दल अधिक माहिती सांगतो. तर टू हॉट म्हणजे खूप गरम या शब्दांमध्ये टू म्हणजे खूप किंवा अति हा गरम या विशेषण शब्दाबद्दल अधिक माहिती सांगणारा असा adverb म्हणजे क्रियाविशेषण शब्द आहे. या वाक्यात खूप हा शब्द यावर जोर देतो की कॉफी जास्त गरम आहे जे कॉफीमधील उष्णतेची डिग्री दर्शवते. This coffee is too hot म्हणजे ही कॉफी खूप गरम आहे. She will plant her garden here. ती येथे तिची बाग लावेल. या वाक्यात here म्हणजे येथे हा adverb म्हणजे क्रियाविशेषण शब्द आहे जो ती तिची बाग कोठे लावेल अशा प्रश्नाचे उत्तर म्हणून त्याचे स्थान नेमके कोठे असेल हे व्यक्त करतो. रोपे, वनस्पती यांची बाग ती कोठे लावेल, तिच्या बागकामाची क्रिया ती कुठे करेल, त्या क्रियेचे स्थान नेमके कोठे असेल, येथे असेल की तेथे असेल. क्रियाविशेषण शब्दांमुळे आपल्याला अशा प्रकारची वाक्यात अधिक माहिती कळते. She will plant her garden here म्हणजे ती येथे आपली बाग लावेल. The movie is starting now. सिनेमा आता सुरू होत आहे. या वाक्यात नाव म्हणजे आता हा adverb म्हणजे क्रियाविशेषण अव्ययाचा शब्द आहे जो आपल्याला चित्रपट कधी सुरू होत आहे, सिनेमाची सुरू होण्याची क्रिया कधी घडत आहे हे दर्शवतो. नाव म्हणजे आता यांसारखी क्रियाविशेषणे केव्हा या प्रश्नाचे उत्तर देऊन स्टार्ट म्हणजे सुरुवात होणे, आरंभ होणे, प्रारंभ होणे अशा वर्ब म्हणजे क्रियापदांबद्दल अधिक माहिती सांगतात. क्रियाविशेषण शब्द क्रियांची वेळ किंवा काळ काय आहे, ती क्रिया कधी किंवा किती वाजता होते हे सांगतात. वाक्य परत समजून घ्या. The movie is starting now म्हणजे सिनेमा आता सुरू होत आहे. Adverbs म्हणजे क्रियेबद्दल अधिक माहिती सांगणारे शब्द यांच्याविषयी तुम्हाला कल्पना आली असेल. अधिक माहितीसाठी आपण आपल्या Untaught इंग्लिश लाईव्ह या चॅनेलवर Adverb Vocabulary म्हणजे क्रियाविशेषण शब्दसंग्रह हा व्हिडिओ पूर्ण पाहावा. कृपया व्हिडिओला नक्कीच लाईक, सबस्क्राईब, कमेंट आणि शेअर करा. This uniquely special and easy to understand content has been written and crafted by Rajeev Shinde sir. In recognition of his dedication, we humbly request you to kindly like, subscribe, comment, and share the video. Your engagement and support are greatly appreciated. Thank you very much, dear YouTube audience family.